हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे परत माझ्या एका नवीन इन्फॉर्मेशनल व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आहे थोडंफार प्रोडक्ट नॉलेज, कॉस्मेटिक्सबद्दल नाही सांगणार आहे. प्रोडक्ट्स नॉलेज मी काही शेअर करणार आहे तुमच्याबरोबर आणि माझे काही फेवरेट प्रोडक्ट्स जे मी विंटर्समध्ये स्पेशली यूज करते. आणि जर तुम्ही लंडनमध्ये राहतायत तर तुम्हाला डेफिनेटली हे स्किन केअर प्रोडक्ट्स आणि डेली यूजमध्ये लागणारे प्रोडक्ट्स डेफिनेटली घेतले पाहिजेत. कारण की इथे ज्या प्रकारे आता थंडी आहे, विंटर ऑलमोस्ट स्टार्ट झाला आहे आणि टेम्परेचर आता -11 असतं, कधी -7 -9, इट्स ओनली इन मायनस. आणि हल्ली आमच्या इथे स्नो पडला होता. सो इतकी थंडी असते, स्किन ड्राय होते लिटरली. हात फाटायला लागतात, बोटं फाटायला लागतात, नेल्सचं स्किन पील व्हायला लागतं. म्हणजे विंटर इज वर्स्ट हिअर, आय कुड से ॲटलिस्ट. तर मी भरपूर दिवसांपासून नवीन कॉस्मेटिक्स यूज करते, नवीन प्रोडक्ट्स यूज करते स्किन केअरसाठी किंवा घरामध्ये काही प्रोडक्ट्स यूज करतो आम्ही. मी माझ्या पर्सनल यूजसाठी पण भरपूर सारे प्रोडक्ट्स यूज केले, स्पेशली फॉर माय ब्युटिफुल हँड. तर जसं तुम्हाला माहिती आहे, आय वर्क इन किचन. सो आमच्या इथे 24 आवर्स एअर कंडिशन चालू असतं, पूर्ण थंडी असते लिटरली. आणि कारण की आम्ही थंड टेम्परेचरमध्येच काम करतो, तर त्यामध्ये किचनमध्ये काही कापलं जातं किंवा नखं खूप ब्रिटल होतात, हाताची स्किन खूप डेलिकेट होते, फेस ड्राय होतो, भरपूर साऱ्या अशा गोष्टी. तर भरपूर सारे प्रोडक्ट्स यूज केल्यानंतर, टेस्ट अँड ट्रायल केल्यानंतर जे मला काही प्रोडक्ट्स आवडले ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ते प्रोडक्ट्स आहेत हे. तर हा आहे ओकिफ्स म्हणून ब्रँड. हा मी तुम्हाला याबद्दल थोडं सांगते. ओकिफ्स जो हा ब्रँड आहे तुम्हाला बूट्समध्ये अवेलेबल होईल, फार्मसी शॉप्समध्ये अवेलेबल होतील किंवा विल्कोमध्येही अवेलेबल होईल. प्रायमार्क आय डोंट नो वेदर दे सेल ऑर नॉट, बट मी हा सेट पूर्ण घेतला आहे विल्कोमधून. कारण की ह्या थंडीमध्ये माझे हात इतके म्हणजे ड्राय व्हायचे आणि इतके ते कट्स वगैरे यायचे माझ्या हँड्सला. आणि लिटरली माझ्या हातांची कंडिशन म्हणजे फार डेलिकेट झाली होती. लिटरली माझे नखं स्किनपासून साईडला व्हायला लागले होते. सो मी इतक्या हँड क्रीम्स यूज केल्या, बट त्यापैकी मला कोणतीच आवडली नाही. सो मी, तुम्हाला माहिती आहे, ॲज युजल मी दर 2 दिवसाला शॉपिंग करायला जात असते. आणि मी गेली होते असंच विल्कोमध्ये शॉपिंग करायला थोडीफार, आणि मग तिकडे मला हा सेट दिसला. लिटरली तुम्ही याचं पिक्चर पण पाहू शकतात, मी तुम्हाला क्लोज दाखवेल. मी हे फक्त हे पिक्चर बघून घेतले, भलेही आणि प्राईसबद्दलही मी सांगेल. हे पिक्चर बघून घेतलं, बट मला असं वाटलं की ॲज युजल ॲडव्हर्टिजमेंट असेल आणि इट वोंट वर्क ॲज ऑल द कॉस्मेटिक्स डिड. बट टू माय सरप्राईज इट रिअली वर्क्स व्हेरी वेल. मी गेले आता 2 ते 3 वीक झालं यूज करते अँड माय हँड्स आर डुईंग मच बेटर. सो हे माझं पर्सनल फेवरेट प्रोडक्ट आहे. आणि जर तुम्ही लंडनमध्ये राहता तर आय विल डेफिनेटली से गाईज प्लीज बाय दिस. आणि मला सांगायचं, हा कोणताही पेड प्रमोशन्स नाही आहे. ऑल दिस प्रोडक्ट्स आर बॉट फ्रॉम माय ओन मनी. तर मला जस्ट हे प्रोडक्ट आवडलं म्हणून मी तुमच्याबरोबर याचं थोडंफार नॉलेज शेअर करते. मी तुम्हाला ही क्रीम दाखवते कशी असते. तर मी स्टार्टिंगला घेतली होती पहिली फक्त ही हँड क्रीम बघायला की खरंच याचा रिझल्ट चांगला आहे की नाही, पण याचा रिझल्ट इतका छान आहे. सो ही एक बॉटल अराउंड येते, इथे प्राइस तर दिली नाही आहे, बट आय गेस यू गेट दिस फॉर 8 or 9 pound. विल्कोमध्ये 8 or 9 poundला आहे. इट्स क्वाईट एक्सपेन्सिव्ह बट इट्स रिअली गुड. आणि असं नाही की प्रत्येक लोशनसारखे तुम्हाला भरपूर सारी क्वांटिटी घ्यावी लागते. यू जस्ट हॅव टू टेक दिस मच ऑफ इट. हे पण खूप झालं, बट आय यूज दिस मच. आणि हे बिलकुल ऑइली नाही आहे, तुम्ही पाहू शकतात. हे ऑइली नाही आहे अजिबात किंवा ते स्टिकी नाही आहे. हे स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतं, नॉन ग्रीसी आहे, नॉन ऑइली आहे. आणि जसं की हे प्रोडक्ट सांगतं की इट फॉर्म्स अ थिन लेअर ऑफ मॉइश्चर ऑन युअर स्किन. येस, अँड इट डज दॅट. इट रिअली वर्क्स व्हेरी वेल. तुम्ही पाहू शकतात, मी जस्ट रब केली क्रीम आणि ती क्रीम लिटरली ॲब्झॉर्ब होते स्किनमध्ये. सो इट्स अ व्हेरी नाईस प्रोडक्ट गाईज, डेफिनेटली बाय दिस. तर मी हे घेतलं होतं
सो मी त्यानंतर हा फुल पॅक घेतला बिकॉज दिस कॉम्बो पॅक विल कॉस्ट यू अराउंड 15 or 17 pounds. जर तुम्ही एकत्र कॉम्बो घेतात तर ह्याची प्राईस आहे काहीतरी 17 ते 18 पाऊंड, बट विल्कोमध्ये देर इज सम डिस्काउंट गोईंग ऑन. सो मला हे 15 का 16 पाऊंडला भेटला हा सेट. इकडे ही हँड क्रीम आहे, मग नंतर हे हेल्दी फीट आहे. विंटरमध्ये हिल्सला पण खूप सारे क्रॅक्स जातात, सो मी तीही पण घेऊन ठेवली. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे यांचं लिप बाम, जे लिप बाम पण मी रेग्युलरली यूज करते अँड इट्स रिअली गुड. तुम्ही कोणतेही लिप बाम ट्राय करा, सगळे लिप बाम ॲट द एंड ऑफ द डे दे गो फेल, पण यांचं लिप बाम इट्स रिअली गुड. आणि याने लिप्स पण अजिबात क्रॅक होत नाही, चिप्ट होत नाही, स्किन पील नाही होत, काहीच नाही होत. इट्स रिअली गुड. आणि सर्वात छान आहे तर ह्यामध्ये आहे एक तो मिंटचा अरोमा, मिंटचा फ्लेवर. जेव्हा तुम्ही लावतात ना इट रिअली फील्स व्हेरी नाईस. सो दिस वॉज द वन थिंग. सेकंड थिंग आय विल से, ॲटलिस्ट आम्ही जिथे राहतो आमचा बेडरूम इट्स ऑलवेज कोल्ड, हीटर असू दे की काही असू द्या. सो सेकंड फेवरेट प्रोडक्ट ऑफ माइन, हे काही कॉस्मॅटिक्स वगैरे नाही आहे, तर ते आहे एक स्मॉल ब्लँकेट. तुम्हाला दाखवते, जे मी आज नवीन घेऊन आली आहे. आणि रेकमेंडेशन मला दिलं होतं पूजाताईने, जिला तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये एकदा पाहिलंच असेल, गणेशोत्सवच्या व्लॉगमध्ये ती आहे. तर हे रेकमेंडेशन तिचं होतं माझ्यासाठी आणि मी असंच ट्राय केलं अँड इट वॉज रिअली गुड. तर मी आज परत घेऊन आली आहे हे ब्लँकेट. हे ॲक्च्युली एक ब्लँकेट म्हणून पण तुम्ही यूज करू शकतात किंवा तुमच्या बेडवरती बेडशीट म्हणूनही यूज करू शकतात. नो मॅटर हाऊ कोल्ड इट इज आउटसाइड, युअर बेड विल बी ऑलवेज वॉर्म. सो दिस इज द बेस्ट थिंग आय कॅन रेकमेंड यू. मी आजच जस्ट हे नवीन घेऊन आली आहे आणि ह्याला बोललं जातं विल्को वॉफल फ्लीस थ्रो. तर हे आहे नाव, तुम्ही पाहू शकता. अँड दिस कॉस्ट मी अराउंड 18 पाऊंड. याची प्राईस पण काहीतरी ऑलमोस्ट 25 पाऊंड्स होती, बट आता विल्कोमध्ये भरपूर सारे ऑफर्स चालले असतात. सो यू आर गेटिंग दिस फॉर 18 पाऊंड्स अँड इट इज रिअली व्हेरी नाईस. खूप वॉर्म देतं आणि अजिबात थंडी वाजत नाही. दिस इज द सेकंड प्रोडक्ट. तर सेकंड प्रोडक्ट आहे हे, डेफिनेटली घ्या, तुम्हाला अजिबात थंडी वाजणार नाही, नो मॅटर हाऊ कोल्ड इट इज आउटसाइड. तर सध्या तरी माझे हे 4 फेवरेट प्रोडक्ट्स आहेत. 4 झालं की म्हणजे एक हँड क्रीम, एक फूट क्रीम, थर्ड इज लिप बाम and fourth is my fleece blanket. It is really good, amazing. It is really good guys, you must buy this. तर हा एक छोटासा व्लॉग आहे माझ्या फेवरेट्स प्रोडक्टबद्दल. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन छानसे व्लॉग बघायला आणि इन्फॉर्मेशनल व्लॉग्स बघायलाही. आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही कोणते, अजून तुमची पण कोणते फेवरेट प्रोडक्ट्स आहेत जे तुम्ही मला रेकमेंड करतात किंवा तुमचे विचार काय असतील या माझ्या ब्लॉगबद्दल, मला डेफिनेटली सांगा. तर भेटूया लवकरच अँड हॅव अ ब्युटिफुल विंटर अहेड आणि छान क्रिसमस पण, आणि भरपूर सारी शॉपिंग करा क्रिसमसची. आता ऑलमोस्ट क्रिसमस इज कमिंग नियर बाय, सो देर विल बी लॉट ऑफ ऑफर्स, लॉट ऑफ डिस्काउंट अँड लॉट ऑफ गुड डील्स. सो go have fun and do lot of shopping guys. See you all soon. Bye.